प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकेच्या मॉडर्न युगाच्या कार्यावळीत तुमका उर्बेभरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजयकुमार माने हांच्या संशोधनावरवी क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आधारान कितलेशेच दुयेंती या गंभीर दुयेंसाचेर जैत मेळोवन सामान्य जीण जगतात. इष्टानो, हे भलायकी विशयीचे माळेन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार किडनी फेलियर या गंभीर दुयेंसाचेर तुमका मार्गदर्शन करतात. किडलेंतल्यान कुडींतल्यो गरज नाशिल्ल्यो गजाली मुतावरवी भायर पडटात. आमचे कुडींतले मीठ, पोटॅशियम आणि ॲसिड हांचे घुसपागोंदळाचे प्रमाण किडने खातीर समान पातळीचेर उरता. तशेंच रक्तांतले तांबडे पेशींची उत्पत्ती, ब्लड प्रेशर आणि कॅल्शियमाची पातळी थीर दवरपाक तुमची किडनी खासा तरेच्या हार्मोनाची निर्मिती करपाचें काम करता. देखून किडनेक कुडींतली केमिकल फॅक्टरी म्हणून वळखतात. जशी जशी पिराय वाडटा तशी तशी किडनीची कार्यक्षमता उणी जाता. कुडींतले टॉक्सिन आणि अतिरिक्त उदकाचे प्रमाण जेन्ना रक्तात वाडला अशें वैजीक चाचणींतल्यान कळटा त्या वेळार ही गजाल हुस्को करपा सारकी आसता. ते खातीर सुरवातेक सावन तुमी तुमच्या किडनीची जतनाय घेवपाक जाय. हे विशयीचे प्रबोधनय भलायकेच्या मॉडर्न युगात जायत आसता. किडनीत लाखांचे संख्येन सूक्ष्म अशे नेफ्रॉनांचे जाळे आसता. हे जाळे रक्तातल्या गरजेच्या घटकांक कुडीत दवरता आणि गरज नाशिल्ल्या घटकांक भायर उडयता. हे फिल्टर प्रक्रियेत ज्या वेळार आडखळी निर्माण जातात तेन्ना किडनीची अधोगती सुरू जाल्ली आसता. हातून खूप वर्सां वतात. ही प्रक्रिया सवकास जाता. देखून किडनीचे दुयेंस बेगीन कळना. म्हणून तुमी तुमच्या संवयाचेर निमंत्रण दवरपाची गरज आसा. नेमान रगत आणि मुताची तपासणी करूंक जाय. ते खातीर सदांच तज्ञांचो सल्लो घेयात. किडनी सांबाळप सहज शक्य आसा, पूण ते खातीर जागरूक रावप खूप गरजेचें. आणि ही जागरूकताय मॉडर्न होमिओपॅथीचे कार्यावळ वरवीं नेमान जाता. हाचो चडान चड प्रसार जावचो हो आमचो यत्न. पूण जेन्ना किडनी फेलियरा खातीर जीण धोकाच्या पावड्यान पावता त्या वेळार डॉक्टर विजयकुमार माने सरांच्या खूप तेंपाच्या संशोधना खातीर कितलेशेच दुयेंतीक परत एक फावट सामान्य जीण जगपाक संद मेळ्ळा. हे विशीं तुमी पिडिस्तांचे अणभव आयकल्यात. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्रांतिकारक क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटा वरवीं हें सिद्ध जाला. हे विशयीची आनीकय म्हायती मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर रुपेश पवार तुमकां दितले आणि मार्गदर्शन करतले. ही कार्यावळ तुमी खूप लक्ष दिवन पळोवची, आयकुची आणि जर तुमच्या मनान कसलेय प्रश्न आसत तर ताच्यो जापो मेळोवपा खातीर मॉडर्न होमिओपॅथीच्या टोल फ्री हेल्पलायन आणि वेबसायट वा शाखेकडे संपर्क करात. मॉडर्न होमिओपॅथीची सुसज्ज टीम तुमकां ते विशयी मार्गदर्शन करतली. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. गेले काही भाग आपण किडनी फेल्युअर या दुर्धर आजाराबाबत चर्चा करतोय. मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार पद्धती कशा प्रकारे या दुर्धर आजारावरती मात करते या सगळ्याविषयी आपण मार्गदर्शन घेतोय, चर्चा करतोय. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजयकुमार माने सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज हजारो रुग्ण सामान्य जीवन जगतायत. किडनी फेल्युअर सारखे जे आजार आहेत त्यावर मात करतायत. या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे तज्ञ डॉक्टर रुपेश पवार. कार्यक्रमात सर स्वागत आहे तुमचं. आपण किडनी फेल्युअरवरती चर्चा करणारच आहोत, परंतु जसं मी म्हटलं तसं की आपल्याकडे अनेक जे रुग्ण आहेत ते येत असतात. त्यांना अनेक प्रकारच्या संकटांना सामोरं जाऊन मग ते मॉडर्न होमिओपॅथीकडे वळलेले असतात आणि त्यानंतर आपली मॉडर्न होमिओपॅथी जी आहे त्याची जी उपचार पद्धती आहे त्यांना दिलासा देत असते. अशीच आपण एक बाईट जी आहे किंवा एक रुग्णांचा जो अनुभव आहे तो त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. श्री दरीपकर यांचा हा अनुभव ऐकूया त्यांच्याच तोंडून. मी श्री नारायण दरीपकर. मी काळा चौकीला राहतो. त्यानंतर मला सोरायसिसचा त्रास व्हायला लागला. बीपीचा त्रास तर होताच, तर सोरायसिसचा भरपूर त्रास झाला. त्याच्यामुळे मी सांगितलं, पेपरला ॲड बघितली की पुण्याला असे डॉक्टर आहेत, तिकडे आपण जाऊया. म्हटलं ठीक आहे. त्या दरम्यान मला किडनीचा पण एक त्रास झाला. ज्या डॉक्टरांकडे चेक केलं त्यांनी सांगितलं की तुमचं ऑपरेशन करायला लागेल. म्हटलं ठीक आहे, पण खर्च भरपूर आहे, असा आहे तसा आहे. ते डायलिसिस 5 डायलिसिस झाले, 4-5. कारण मला ज्या डायलिसिसचा खूप त्रास व्हायला लागला. म्हटलं हे शक्य नको, हे आपल्याला जमणार नाही. त्यानंतर
विजयकुमार मानेकरांना भेटलो पुण्याला जाऊन भेटलो. त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली, माझी गोळ्या दिल्या आणि म्हणाले तुम्हाला बरं वाटेल, डायलिसिस वगैरे बंद होईल. म्हटलं ठीक आहे. सोरायसिसचं झालं, सोरायसिसचं सांगितलं, काय होतं काय नाही ते पण क्लिअर केलं. त्यावेळेला माझी क्रिएटिंग लेवल होती 8.1. ती औषधं सुरू झाली त्यानंतर क्रिएटिंग लेवल आली 1.5. आता सगळं नॉर्मल आहे. काय आता मला कसलं त्रास होत नाही आहे. किडनीचं पण व्यवस्थित झालेलं आहे. डायलिसिस बंद झाले, एकही डायलिसिस अजूनपर्यंत घेतलेलं नाही 2008 पासून. आणि ज्या खपल्या वगैरे पडत होत्या सोरायसिसच्या त्या बंद झाल्या. मी व्यवस्थित चालू शकतो, बोलू शकतो. मला बोलताना पण त्रास होत होता, अडखळत होता, पण आता काहीच त्रास नाही. विजयकुमार माने यांचं 20 वर्षाचं संशोधन आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला 100% फायदा होतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने त्यांची ट्रीटमेंट घ्यावी असं मला वाटतं. तर आपण पाहिलं श्री दरीपकर यांना किडनी फेल्युअर सारखा दुर्धर आजार झाला होता आणि कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार पद्धती घेतल्यानंतर त्यांना दिलासा जो आहे तो मिळालेला आहे आणि कशा प्रकारे सामान्य आयुष्य जगण्याकडे त्यांची वाटचाल जी आहे ती सुरू झालेली आहे. आणखीनही त्यांचेच अनुभव आहेत ते आपण ऐकणार आहोत, परंतु इथे घेतोय एक छोटासा ब्रेक. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेक नंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण श्री दरीपकर यांचा अनुभव ऐकत होतो. किडनी फेल्युअर सारख्या दुर्धर आजारांनी त्यांना ग्रासलं होतं आणि कुठल्या कुठल्या अग्निदिव्यातनं त्यांना जावं लागलं आणि त्यानंतर मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार त्यांनी कशा प्रकारे घेतलेत या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं ऐकून घेतलाय. त्यांचे आणखीनही अनुभव आपण ऐकणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्या नातेवाईकांनाही या सगळ्यामध्ये सफर व्हायला लागलाय. त्यांना कशा प्रकारचा अनुभव आलाय ते आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. यांना पूर्वीपासून ब्लड प्रेशरचा त्रास होता 2004 पासून. त्याच्यानंतर यांना सोरायसिसचा त्रास झाला. तो अगोदर साधा कोंडा म्हणून यायचा केसामध्ये, म्हणून आम्ही प्रायव्हेट डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली. पण तरी पण तो कोंडा काही बरा होत नव्हता. आणि ते आम्हाला माहीत नव्हतं की त्यावेळेला सोरायसिस आहे म्हणून. नंतर मग ह्यांना संपूर्ण शरीराला एकाएकी सूज आली म्हणून डॉक्टरकडे गेलो आम्ही, फॅमिली डॉक्टरकडे. तर त्याने सांगितलं यांच्या किडनीला सूज आली, किडनी कदाचित फेल होईल, तुम्ही ताबडतोब ऑपरेशन करा.
1.5 लाखापर्यंत खर्च येईल. किडनी फेल होईल बोलल्यावर आम्हाला खूप भीती वाटली. म्हणून घरी आल्यावर विचार केला तर भावाने सांगितलं आपण हॉस्पिटललाच ऍडमिट होऊया प्रायव्हेट डॉक्टरकडे जाण्यापेक्षा. मग तिथे ऍडमिट झाल्यावर किडनी स्पेशालिस्टने खूप तपास केला, परंतु मग ती सूज काही उतरत नव्हती. मग त्यांनी शेवटी डायलिसिसचा विचार केला आणि त्यावेळेस सूज उतरण्यासाठी 5 वेळा डायलिसिस करावं लागलं 2005 साली. त्याच्यानंतर मग सूज उतरल्यानंतर मग ऑपरेशन केलं त्यांनी कॅमेरा टाकून आणि मग घरी आणलं. त्याच्यानंतर पुन्हा त्यांना सोरायसिसचा घरी आल्यानंतर जास्त सोरायसिसचा त्रास झाला आणि मग पॅरेलिसिस पण झालं त्यांना आणि मग पुन्हा हॉस्पिटलला प्रायव्हेट हॉस्पिटलला ऍडमिट केलं. तिथून आणल्यानंतर मग मी आपली आजूबाजूला चौकशी करत होते की हा वरच्यावर त्रास होत असेल तर मग आपण काय करायचं. मग असं करता करता मी पेपरमध्ये वाचलं विजयकुमार मानेंची अनुभव. 5 वर्षाच्या मुलीचं डायलिसिस बंद झालं होतं. 5 वर्षाच्या मुलीला डायलिसिस झालं होतं किडनीचं आणि म्हणून मग माझा विश्वास बसला आणि मग वाचल्यानंतर मग मी डॉक्टर विजयकुमार माने मॉडर्न होमिओपॅथिक किडनी क्युरियर म्हणून मी वाचलं आणि मग तिथे गेली पत्ता शोधत. पुण्यामध्ये गेल्यानंतर त्यावेळेला यांच्या पायाला वगैरे भरपूर सूज होती सोरायसिसमुळे. ते चालू शकत नव्हते म्हणजे पाय ऊल टाकत चालू होतं आणि डॉक्टरांना भेटल्यानंतर डॉक्टरांच्या बोलण्यानेच आम्हाला इतका मानसिक आधार मिळाला की खरंच यांच्या औषधाने आपल्याला बरं होईल. म्हणून मग आम्ही तेव्हापासून त्यांची ट्रीटमेंट चालू केली. प्रायव्हेट डॉक्टरांनी तर सांगितलं होतं यांची किडनी फेलच होईल आणि डायलिसिसवर जगायला लागेल, परंतु डॉक्टरांच्या शब्दामुळे इतका धीर आला की त्यांनी सांगितलं डायलिसिस अजिबात करावं लागणार नाही आणि त्यावेळेला किडनीचं लेवल क्रिएटाईन लेवल 8.1 होती, पण आता आम्ही दर 3 महिन्यांनी चेकिंग करतो तर आता त्यांची एकदम नॉर्मल आहे 1.5 आहे म्हणून. त्यामुळे आता सर्व हालचाल ते म्हणजे पॅरेलिसिस झालं होतं तेही बरं झालं आणि सोरायसिसच्या तर एवढ्या खपल्या पडायच्या की रोज एवढा कचरा काढायला लागायचा खपल्यांचा. तर आता अजिबात काही होत नाही, आता पूर्ण बरं आहे. विजयकुमार माने हे दुर्धर रोगांवर अतिशय गुणकारी औषधं देतात आणि त्याचा खरोखरच लाभ होतो. तेव्हा जे ह्या आजाराने पीडित असतील त्यांनी ह्या संस्थेचा यांच्या औषधाचा लाभ घ्यावा एवढंच मी सांगू शकते. तर आपण पाहिलं की कशा प्रकारे नातेवाईकांनाही सफर व्हायला लागलं आणि कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार त्यांना लागू पडलेले आहेत आणि एका सामान्य जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी वाटचाल सुरू केलेली आहे. सर, आपण ही संपूर्ण अनुभव जे आहेत ते त्यांच्या तोंडून ऐकलेले आहेत. खरोखर मी म्हटलं तसं अग्निदिव्यातनं त्यांना जावं लागलेलं आहे आणि कशा प्रकारे त्यांनी जे आपण जसं त्यांनी मेन्शन केलं त्याप्रमाणे आधी सोरायसिस आणि त्यानंतर किडनी फेल्युअरसारखा आजार, असे पॅरालिसिसही मध्ये त्यांना अटॅक आला होता. या सगळ्या आजारांमधनं त्यांना जावं लागलं आणि आता आज मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेताना ते खरोखर खूप चांगलं आयुष्य जगताना दिसत आहेत. याविषयी तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे ही सगळी केस हँडल केली गेली? आपण पाहिलंच की पेशंटला 20 वर्षापासून सोरियासिसचा त्रास होता. त्याच्यातनं त्यांनी सोरियासिस बरा व्हावा याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे औषध उपचार घेऊन बघितले, पण कुठल्याच औषध पद्धतीने त्यांना आराम काही मिळत नव्हता. ज्यावेळेस ते क्लिनिकमध्ये आले सरांकडे, डॉक्टर विजयकुमार माने सरांकडे, त्यावेळेस त्यांच्या शरीरावरून अक्षरशः खवल्या अशा पडत होत्या. एवढ्या तीव्र त्रासातनं त्यांना शारीरिक मानसिक असा भरपूर त्रास होत होता आणि एवढ्या याच्यातच त्यांना पॅरालिसिसचा अटॅक पण आला. पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेल्यानंतर त्यांना परत शरीरावरती सूज यायला लागली. असे दिसल्यावरती ज्यावेळेस तपासण्या केल्या त्यावेळेस असं निदर्शनात आलं की पेशंटला किडनी फेल्युअरचा त्रास सुद्धा सुरू झालेला आहे. पेशंट अशा कंडिशनमध्ये जात असताना भरपूर मानसिक, शारीरिक आणि नाही म्हटलं तरी आर्थिक त्रास सुद्धा होत असतो. ह्या सर्वातनं पेशंट खचून गेलेला होता. अक्षरशः 24 तास ते रडत असायचे आणि अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस ते सरांकडे आले, सरांनी ज्यावेळेस त्यांना क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट सुरू केली मॉडर्न होमिओपॅथीची, त्याच्यातनं रेग्युलर फॉलोअप, मेडिसिन्स रेग्युलर घेणे, खाण्यापिण्यामध्ये पथ्य पाळणे, अशा प्रकारच्या गोष्टी रेग्युलर फॉलोअप घेत जाते सरांकडे त्यांनी. आणि हळूहळू पेशंटचा जो काही त्रास होता, फक्त किडनी फेल्युअरच हा त्रास नाही, पण त्यांचा जो पॅरालिसिसचा प्रॉब्लेम होता किंवा सोरियासिसचा प्रॉब्लेम होता, याला सुद्धा तेवढंच ऍक्टिव्हली ट्रीटमेंट द्यायची गरज होती आणि ते सरांनी पूर्ण व्यवस्थितपणे हँडल केलेलं. त्यामुळे पेशंटला किडनी फेल्युअरचा त्रास तर बरा झालाच, किडनी फंक्शन रिस्टोर तर झालंच, पण त्याबरोबर जे त्याच्याबरोबर असोसिएटेड किंवा को एक्झिस्टिंग डिसीजेस होते लाईक सोरियासिस, पॅरालिसिस, ह्या गोष्टी सुद्धा कंट्रोल होत गेल्या आणि ते आता खूप आनंददायी जीवन जगत आहेत. आणि त्याचबरोबर त्यांना ह्या त्रासामध्ये आहेत ते असे जगत आहेत हे पाहताना त्यांच्या नातेवाईकांना जो मानसिक त्रास होता त्याच्यातनं ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे बाहेर आलेले आहेत. त्यामुळे पेशंट, त्यांचे रिलेटिव्ह, यांची मेंटॅलिटी एवढी स्टेबल झालेली असताना पाहून आम्हाला तर खूप बरं वाटतं.
नक्कीच. इथे आपण बघितलं ही एक वेगळी केस आहे. क्रॉनिक डिसीजेस आहेत किंवा मल्टिपल ऑर्गन्स याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. अशा वेळेला आपण सोरायसिस त्यांना गेले अनेक वर्ष होतं, त्यामध्येच त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. मला तुम्हाला हे विचारायचं आहे की हे सगळे जे आजार त्यांना झाले किंवा हे डिसीजेस झाले ते सगळे संलग्न होते का, म्हणजे को रिलेटेड होते असं म्हणता येईल का? कारण त्यांचा जो शेवटचा प्रवास जो होता या आजारांमधनं तो कुठेतरी पुढे किडनी फेल्युअर कडे गेलेला आहे. तर अशा वेळेला ह्याच्यामध्ये काही कोरिलेशन आपल्याला दिसून आलं का? अगदी असं असतं. आपल्या शरीरामधले प्रत्येक सिस्टीम ही प्रत्येक सिस्टीमवर काही प्रमाणात डिपेंड असते. एका सिस्टीमचं काम व्यवस्थित चालण्यासाठी दुसऱ्या सिस्टीमने तिला व्यवस्थित काम करण्यासाठी सपोर्ट केला लागतो. बरोबर. तसंच जर आपल्याला वेगवेगळे आजार एका सिस्टीममध्ये लाईक हार्ट डिसीज जर आपल्या हृदयाला झाला असेल तर सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये प्रॉब्लेम येतात. ह्यामुळे त्याचा जो परिणाम आहे हा आपल्याला रिनल सिस्टीम म्हणजे एक्सक्रेटरी सिस्टीम मध्ये दिसायला लागतो. त्यामुळे जेवढं तुमचं सिस्टीम सगळ्या व्यवस्थित चालत असेल तेवढं तुमचे सगळे फंक्शन्स सगळे ऑर्गन्स ऍप्टली वर्क करतात. पण याच्यामध्ये कुठे एक शृंखला जरी ढासळली असेल तरी मल्टी सिस्टीम डिसऑर्डर म्हणून तयार होतं आणि त्यामुळे कुठल्याही सिस्टीम मध्ये जरी आजार तयार झाला असेल त्याचा शेवटी किडनीला त्रास होणं हे ऑब्व्हियसली असतं. त्यामुळे त्यांना जो सोरियासिसचा त्रास होता त्याच्यामुळे जे काही सिस्टमिक मेडिसिन्स ते घेत होते, ओरल मेडिकेशन्स म्हणा किंवा लोकल ऍप्लिकेशन्स म्हणा, जे काही क्रीम्स लावत होते ह्याचा काही ना काहीतरी साईड इफेक्ट एंड ऑफ द डे त्यांच्या किडनीवरती होत होता. त्याचमध्ये त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. ह्या सर्व गोष्टी एवढ्या स्ट्रेसफुल असतात की किडनीला एवढं वर्कलोड सहन होत नाही आणि शेवटी कुठेतरी जाऊन त्यांना किडनी फेल्युअर होणारच होतं, जे की पेशंटमध्ये आपण पाहिलं. आणि मग तिथून पुढे आपली ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर जो मॉडर्न होमिओपॅथीचा उपचार त्यांनी घेतला त्याच्यातनं खूप चांगले फायदे त्यांना मिळाले हे आपण पाहत आहोत. नक्कीच. मला वाटतं अत्यंत जो गंभीर जो आजार आहे तो चांगल्या प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार त्यांनी मला वाटतं योग्य वेळेत त्यांनी इथे संपर्क साधल्यामुळे त्यांना बाकीच्या सगळ्या ज्या त्यांचे जे आजार होते त्याच्यावरतीही त्यांना ट्रीटमेंट घेता आली आणि त्याच्यामधनंही त्यांना मुक्तता मिळालेली दिसते. हे खरोखर त्याचं यश आहे असं म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे किडनी फेल्युअरवरती जी चर्चा आहे आपण पुढे सुरू ठेवणार आहोत, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न योग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. किडनी फेल्युअर या विषयावरती आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत आहेत डॉक्टर रुपेश पवार. सर, आपण किडनी फेल्युअरवरती चर्चा करतोय. आता आपण मागच्या 2 सेगमेंट्समध्ये अत्यंत असा एक अनुभव जो रुग्णाचा जो ऐकलेला होता तो खरोखरच हेलावणारा होता आणि त्यावरती कशा प्रकारे आपण उपचार पद्धती करतोय सक्सेसफुली ती खूप चांगल्या प्रकारे आपण चाललेलं आहे काम. या पुढे जाऊन मला तुम्हाला विचारायचं आहे की अशी जी आपण आता केस बघितली याच्यामध्ये मूळ आजार तो आहेच, त्याच्यावरती जर आपण उपचार पद्धती करतोच आहे, अशा वेळेला त्या व्यतिरिक्त काही औषधं द्यायला लागतात का किंवा दिली जातात का आपल्या पॅथीमध्ये? हो,
ज्यावेळेस किडनी फेल्युअरसाठी आपण कुठल्या मेडिसिन्स देत असतो, मेडिकल आपले जे होमिओपॅथिक किट देतो, त्याचबरोबर अशा रुग्णांमध्ये की जिथे रेजिस्टंट केसेस असतात, लवकर क्रिएटिन लेवल कमी येत नसते किंवा काही पेशंट्समध्ये सिम्टमॅटिक स्टॅबिलिटी नसते, ब्रेथलेसनेस भरपूर असतो, श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो, 2 पायऱ्या चढायचं म्हटलं तरी 2 मिनिटं थांबावं लागतं आणि मग अशा प्रकारचे कष्टदायी डेली रुटीन सिंपल जे आपल्या डेली ऍक्टिव्हिटीज असतात त्या करणं सुद्धा त्यांच्यासाठी इम्पॉसिबल झालं असतं. अशा कंडिशन्स ज्यावेळी आपल्या पेशंट आपल्याकडे येतात आणि ते असं दिसतंय की बाबा मेडिसिन्स घेऊन सुद्धा त्यांना पाहिजे किंवा आपल्याला अपेक्षित असं रिझल्ट दिसत नाहीये, तर मग अशा पेशंटसाठी काही ऍडिशनल लिक्विड्स असतात जे आपण पेशंटला प्रोव्हाइड करतो. मेन मेडिसिनचे जे मेडिकल किट आहे त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये आपण पेशंटला लवकर रिकव्हरी मिळावी, क्रिएटिन लेवल किंवा जे काही किडनी फंक्शन आहे ते लवकर रिस्टोर व्हावं. जेवढी पेशंटची डायलिसिसची आताची गरज आहे की बाबा आठवड्यातनं 2 वेळा डायलिसिस करावं लागते, 3 वेळा, ती कमीत कमी डायलिसिसची गरज पेशंटला पडावी याच्यासाठी आपण ऍडिशनल लिक्विड पेशंटला प्रोव्हाइड करत असतो, जेणेकरून पेशंटची फास्ट रिकव्हरी व्हावी, पेशंटला कुठल्या प्रकारचे साईड इफेक्ट होणं हो आणि लवकरात लवकर पेशंट स्टेबल व्हावं याच्यासाठी. नक्कीच. जसं आता आपण म्हटलं, जसं की बाकीच्या पॅथीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारची उपचार पद्धती केली जाते, आपली मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती आहे. तर असं बघताना मला प्रेक्षकांनाही आपल्या मार्फत सांगायला आवडेल की या पॅथीमध्ये आणि इतर पॅथीजमध्ये नेमका कशा प्रकारे फरक आहे किंवा कम्पेअर जर का केलं तर आपल्या पॅथी कशा प्रकारे जास्त उपचार म्हणजे कमीत कमी उपचारामध्ये किंवा कमीत कमी खर्चामध्ये कशा प्रकारे उपयोगी ठरू शकेल. अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारलात मॅडम आपण. आता सध्या जी प्रचलित ट्रीटमेंट जर म्हणतो किडनी फेल्युअरसाठी, तर ती सगळ्यांपैकी जास्त लोकांना एवढंच माहिती आहे की किडनी फेल्युअर जर पेशंटला असेल तर त्याला तिथून पुढे आयुष्यभर एकतर डायलिसिस करावं लागतं आणि डायलिसिस करून सुद्धा काही उपयोग नसेल तर किडनी ट्रान्सप्लांट. आणि हे करतानाच पेशंटला वेगवेगळ्या प्रकारच्या औषधांचं सेवन पण करावं असतं. ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी गोळी, डायबिटीससाठी गोळी, सूज कमी होण्यासाठी गोळी, रक्तवाढीसाठी गोळी, पित्त न हो याच्यासाठी गोळी, अशा सर्व प्रकारच्या गोळ्या म्हणजे सिम्टमॅटिक ट्रीटमेंट फक्त पेशंटची केली जाते. त्याचबरोबर पेशंटचं क्रिएटिन वाढलं की त्याला लगेच डायलिसिस करा, अशा प्रकारचं चक्र चालू असतं. हे करून सुद्धा जर पेशंटला काही उपयोग होत नसेल तर एंड ऑफ द डे पेशंटला ट्रान्सप्लांट तर सांगणारच असतात. ह्याच्यामध्ये कसं असतं की पेशंट पूर्णपणे त्या डायलिसिसच्या चक्रामध्ये अडकून बसलेला असतो. पेशंटला बाकी कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही. पेशंट ज्यावेळेस डायलिसिसला जात असतात, अक्षरशः डायलिसिस मशीनवरती त्यांना ज्यावेळेस ठेवलेलं असतं रक्तशुद्धीकरणासाठी, त्यावेळेस त्यांना चक्कर येणे, उलटी, मळमळ, हातापायांमध्ये गोळे येणे म्हणजे क्रॅम्प्स येणे असं, किंवा छातीमध्ये दुखणे अशा प्रकारचा त्रास होतो. डायलिसिस करताना कधी कधी अशक्तपणा खूप जाणवतो. डायलिसिस प्रत्येक वेळी डायलिसिस जाताना थोड्या ना प्रमाणामध्ये ब्लड लॉस होत असतो. त्यामुळे पेशंट जे डायलिसिसवर असतात त्यांना ॲनिमियाचं प्रमाण जास्त दिसतं, हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे. बरं, डायलिसिस हे कसं असतं की एका डायलिसिस मशीनमध्ये भरपूर पेशंटला ते उपयोगी म्हणजे वापरावं लागतं. ह्याच्यामध्ये कसं असतं की ब्लड बॉर्न डिसीजेस ट्रान्सफर होण्याचे चान्सेस भरपूर असतात. हिपॅटायटिस, HIV अशा प्रकारच्या आजारांची लागण होणं डायलिसिसच्या पेशंटमध्ये खूप कॉमन असतं. आणि नाईलाजाने कसं असतं की पेशंटला दुसरा काही पर्याय नसल्यामुळे डायलिसिस करणं भाग असतं. त्यामुळे हे आजार होण्याचा धोका त्यांना पत्करावा लागतो. आणि शेवटी त्यांना ट्रान्सप्लांट म्हणतात तर ही खूप मोठी सर्जरी असते, यामध्ये खूप मोठा खर्च असतो. याच्यातनं डायलिसिस होऊ नये किंवा किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी पेशंटला जी डोनरची किडनी अवेलेबल करायची असते ह्याच्यामध्ये सुद्धा खूप उठाठेव करावी लागते. नाही झालं तर पेशंटला जे आपल्या रक्तातले नातेवाईक आहेत, आई वडील किंवा भाऊ बहीण, यांच्यापैकी कुणाची तरी किडनी ऍक्सेप्ट करावी लागते. याच्यामध्ये नाही म्हटलं तरी एकतर किडनीचा जो पेशंट आहे तो आणि जो डोनर, ते दोघांना एकाच किडनीवरती जगायचं असतं. अशा ॲट अ टाइम 2 पेशंट तरी किडनीचे आपल्या कुटुंबात होणार आहेत ही पॉसिबिलिटी घेऊनच तो डिसिजन घ्यायचा असतो. याच्यातनंही जर किडनी ट्रान्सप्लांट सक्सेस झाला, सक्सेस न होण्याचे चान्सेस जवळजवळ 40% असतात, 40 to 50%. आणि जरी सक्सेस झाल्यानंतर जी फॉरेन किडनी आपल्या दुसऱ्या व्यक्तीची किडनी ज्यावेळेस आपल्याला प्रत्यारोपित करून बसवलेली असते किडनी फेल्युअरच्या पेशंटला, त्यावेळेस आपली जी इम्युन सिस्टीम असते ही ते फॉरेन बॉडी म्हणून त्या किडनीकडे पाहत असते. मग ती ऍक्सेप्ट करत नाही, त्याला रेजिस्ट करून नष्ट होण्याची किडनीचे चान्सेस जास्त असतात. तर असं होऊ नये म्हणून त्याला एक इम्युनोसप्रेसंट थेरपी द्यावी लागते. याच्यामध्ये आपली जी इम्युन सिस्टीम आहे हिला सप्रेस करून ती किडनी रिस्टोर म्हणजे व्यवस्थित ठेवण्याचे प्रयत्न करतात. मग ती जी इम्युन सप्रेसिंग थेरपी असते ही कंटिन्युअस आयुष्यभर पेशंटला घ्यायची असते. त्याचा महिन्याचा खर्च ऑलमोस्ट जवळजवळ 30 ते 40 हजार रुपये असतो. ह्याच्याशी तुलना करता आपली जर होमिओपॅथिक ट्रीटमेंट बघितली तर पहिली गोष्ट आपले होमिओपॅथिक मेडिसिन्समुळे कुठल्याही प्रकारचा पेशंटला साईड इफेक्ट होत नसतो. रेग्युलर औषधं जर घेतली तर आजार मुळापासून नष्ट होतो आणि परत पेशंटला डायलिसिस, ट्रान्सप्लांट अशा गोष्टींना जो मार्ग पत्करावा लागत असतो ती गोष्ट होत नाही.
आणि याच्यातनं की पेशंटला ॲडमिट करत नाही आपण, हॉस्पिटलायझेशन नसतं, पेशंट ओपीडी बेसिसवरती येत असतो. पेशंटचं ज्यावेळेस प्रत्येक वेळी पेशंट आपल्याकडे येतो त्याच्यात इम्प्रूव्हमेंट किती झाले याचं ॲनालिसिस करून पेशंटला कुठली औषधं द्यायची आहेत, चेंज करायची आहेत का, तीच औषध चालू ठेवायची आहेत याच्याबद्दल डिसिजन घेतलं जातो. असं प्रत्येक फॉलोअप करत हळूहळू जसं जसं आजार बरा होईल तसं तसं ह्या डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांटच्या जाळ्यातनं आपण पेशंटला बाहेर काढू शकतो. मला वाटतं ही सगळी प्रोसेस तुम्ही खूप छान प्रकारे सांगितली आणि मला वाटतं प्रेक्षकांना हा फरक जो आहे तो आपण खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेला आहे की दोन्ही पॅथीजमधला फरक कशा प्रकारे. आणि जसं तुम्ही म्हणालात तसं की डायलिसिस किंवा किडनी ट्रान्सप्लांट ह्यासारखे कुठल्याही ठिकाणी त्यांना न जाता किंवा हे सगळे उपचार पद्धती न अवलंबता मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती ओपीडी बेसिसवरती खूप चांगल्या प्रकारे त्यांना आपण देऊ शकतो. यातनं प्रेक्षकांमध्ये बघितल्यानंतर हा विश्वास जो आहे तो कुठेतरी आपण जागृत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. किडनी फेल्युअर म्हटलं तसं खूप मोठा विषय आहे, त्याविषयी मला तुमच्याशी आणखीनही चर्चा करायची आहे, परंतु आज इथे या विषयावरती एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. तर किडनी फेल्युअरवरती आपण आणखीनही चर्चा करणार आहोत, परंतु आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये इथेच थांबायची वेळ झालेली आहे. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. इष्टांनो, भलायकीचे मॉडर्न युग हे कार्यावळीन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर मेडिकल कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार आणि तांचे किडनी फेलियर विशयावयले मार्गदर्शन तुम्ही पळयले. फुडल्या सप्तकांत तुमकां अशाच एका खर दुयेंसाचेर मार्गदर्शन मेळटले. खर दुयेंस आणि तांचे वयले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.